अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। पिंगुळी येथील अजय गावडे यांच्या घरी एकत्र कुटुंब पद्धतीत गणपतीचं पूजन करत असल्याचं पाहायला मिळतंय। तब्बल 70 ते 80 लोक एकत्र येऊन या गणरायाचं पूजन करतात। याबाबतचा आमचे प्रतिनिधी भरत केसरकर यांनी घेतलेला आढावा।
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते नारायणे नमोस्तुते नारायणे नमोस्तुते। कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथे मी आहे. अजय गावडे कुटुंबियाचा हा जो गणपती आहे हा तब्बल 60-70 लोक एकत्र हा गणेशोत्सव साजरा करतात. तब्बल 3-4 पिढ्या हे सगळे लोक एकत्र येत आहेत. 5 ते 7 कुटुंबातील लोक आहेत आणि आज गौरी पूजन आहे. आपल्यासोबत अजय गावडे, काय सांगाल कसा सण साजरा करता तुम्ही? हा सण म्हणजे हा एक 4थ्या दिवस देवी आणतायत आणि 5व्या दिवस हा एक पारंपरिक हे आहे, म्हणजे 150 वर्षाची ही परंपरा आहे, तीच आम्ही पुढे चालू ठेवलेली आहे. 150 वर्षाची परंपरा आहे. किती कुटुंब आतापर्यंत पूजन करत आले? आजपर्यंत एक वैशिष्ट्य आहे की नवीन लग्न झालं त्या वर्षी की ती त्यांचं हे हौशपूजन त्या वर्षी चालू होतं. तसं आज या ठिकाणी नवीन लग्न झालेले जोडपं आहे त्यांचं आज पूजन झालेलं, म्हणजे आमच्याच कुटुंबातील एकच कुटुंब आहे हे सगळं एकाच कुटुंबातली हे झालेले आहेत. आणि 5 दिवस आज सालाप्रमाणे 5 दिवस गणपती असतो आणि 5व्या दिवशी हौशपूजन असतं. पहिल्यांदा तुम्ही नवीन लग्न, पहिल्यांदा तुम्हाला शुभेच्छा. कसा क्षण आहे आणि कसं सेलिब्रेट करताय? एकदम मस्त क्षण आहे, असं एकदम मस्त वाटतं, एकदम हॅपी. नवीन लग्न झालं? हो. वहिनी, काय सांगाल गणेश चतुर्थीचं पहिलं गौरी पूजन आहे, कसं साजरं करताय आणि कसा आनंद होतोय? मस्त. तुम्ही मूर्ती बनवताय, काय मूर्तीचं वैशिष्ट्य आहे आणि किती अंदाजे माती लागते, किती गोळ्याची मातीचा? म्हणजे मातीची गणपती पहिला आम्ही बनवायचो, पण ते आता याचा प्रॉब्लेम असल्यामुळे आता आम्ही प्लॅस्टरचाच गणपती मागवतो. त्याच्यामुळे प्लॅस्टरचा गणपती आमचा हा 5 फूट गणपती असतो दरवर्षी. पण ह्या वर्षी जरा आम्ही छोटाच बनवलाय की जाण्या येण्याचा प्रॉब्लेम असतो म्हणून. सगळे लोक येतात जातात तेव्हा विचारत असतात, तुम्ही गणपती हातमध्ये कसा काय घेऊन जाताय घरात एवढा मोठा, असा विषय असतो चालू. आम्ही हा गणपती जवळजवळ 2 महिने अगोदरच बनवतो आणि पेंटिंग वगैरे 4-5 दिवस करतो त्या गणपतीचा. किती वर्ष बनवताय गणपती यांचा? जवळ मी बनवत नाही, मी असतो पेंटिंगला फक्त. बनवणारे दुसऱ्या घरी पेंटर. त्यांचे बंधुराज आहेत. काका, काय सांगाल तुम्ही कसं सेलिब्रेट करताय हा सण? किती कुटुंब किती वर्ष साजरा करताय एकत्र येऊन? नक्की किती वर्ष झाली हे आम्हाला सांगता येणार नाही, पण ती पारंपरिक पद्धतीने 2-3 पिढ्यांचं तरी माहिती आहे. 2-3 पिढ्या हा कार्यक्रम या ठिकाणी चालतो एवढं ऐकून माहिती आहे. निश्चित किती वर्ष झाली हे आम्हाला निश्चित माहीत नाही या ठिकाणी, पण तो सध्या जसजशी परिस्थिती बदलतो तशी मोठ्या उत्साहाचा कार्यक्रम चालू होतोय. पूर्वी हा कार्यक्रम छोट्या पद्धतीत होत होता, आता कुटुंब मोठं झाल्यामुळे हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात चालला होतो. किती लोक आहेत कुटुंबात? एकंदर ह्या देवी किंवा सांगितलं म्हणजे 40 ते 50 लोक तर असतात नेहमी रोजच्या. दरवर्षी 11 दिवस असतो? दरवर्षी 11. आमचा सालाबादप्रमाणे 5 दिवस गणपती, पण उत्साहाचे दिवस असल्यामुळे किंवा उत्साह आता कुटुंबिक वाढल्यामुळे 11 दिवस असतो. पण काही असा प्रॉब्लेम अडचण असेल तर तो 5 दिवस असतो, त्यामुळे यावर्षी 5 दिवस आहे. मुंबईकर हो, नेहमी मुंबईकर जे कुटुंबात आहेत ते नेहमी या कार्यक्रमात 1 दिवस तरी येऊन जातात. शक्य 11 दिवस किंवा 5 दिवस शक्य नसलं तरी ह्या एका दिवसासाठी ते येऊन जातात ते सगळे.
स्त्रिया ज्या पूजन करतात म्हणजे गौरी पूजन करतात किती वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालतो? हा 12 ते संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालतो. त्यांनी पण पूर्ण नाही म्हटलं 45 हे वाडीतील घर आहे त्या सगळ्या घरांना एक औषध देण्याची परंपरा आहे. ते पूर्ण झाल्यानंतर गौरी विसर्जन होते. म्हणजे 5-6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालतो. गौरी पूजन 4थ्या दिवशी होतं तुमच्याकडे? 5व्या दिवशी ना, आमच्याकडे 4थ्या दिवशी गौरी येतात आणि वस्तीला थांबतात आणि 5व्या दिवशी त्यांचं विसर्जन होतं. आज विसर्जन होणार संध्याकाळी. तू मुंबईला असतो का? हो. हे सगळं पूर्वी तू एकटाच सण साजरा करायचा, आता वहिनी आल्यात. हो. काय काल पूजन झालं, हो. कसं सेलिब्रेट केलं? एकदम गौरी वगैरे आणले आम्ही. गौरीकडे पूजन करतात. बाकी आता हे वंशाचा कार्यक्रम आणि संध्याकाळी विसर्जन. पण हे सगळं करताना एकदम एकत्र कुटुंबात थोडं मस्त वाटतं. किती लोक आहेत एकत्र कुटुंबात अंदाजे? 40-50 माणसाच्या वर होईल. भीती वाटली नाही एवढे लोक बघून? नाही, सवय. माहेर कुठे? गुजरातला, वलसाड. तिकडून महाराष्ट्रात डायरेक्ट? हो. लव्ह मॅरेज. कोकणामध्ये म्हणजे गुजरात वरून तू थेट कोकणामध्ये आले आणि पहिला गणपती उत्सव हा कोकणातला बघतोय. कसं फिलिंग होते? मस्त वाटत. मस्त. गुजरातमध्ये असं साजरा होतो गणपती उत्सव? होतो पण आता असं नाही, कमी. मराठी बोलता येते ना? हो, थोडं येते. मालवणी? नाही, अजिबात नाही. बोलता नाही, शिकावं लागेल. हो. किती दिवस थांबलीस तू? आता थांबणार आहे? आता मी आहे 4-5 दिवस. जॉब करते? हो. मुंबईला? म्हणजे कोकण आवडलं का मुंबई आवडली? दोन्ही आवडले. एकत्र कुटुंब पद्धती आहे आणि हे गुजरात मध्ये नसेल ना ओसा देण्याचा वगैरे. हे सूप घेतल्यानंतर कसा अनुभव होता? मस्त. गावात फिरताना? अजून गेले नाही. जाणार आहे. टेन्शन नाही आलं? नाही. वहिनी म्हणतात कोकण आवडतंय. हो. कोकण आवडलंय तिला. इकडे ठेवणार नाही. गडे हे सगळं तुम्ही करताय, सगळी लोक एकत्र येतात आणि हा 5 दिवस माहोल कसा असतो? 5 दिवस एक सगळे टेन्शन बिन नसतं. सगळ्या गोष्टी म्हणजे कधी 5 दिवस जातात ते पहिले दिवस पासून 5 दिवस कधी जातात हे समजतच नाही. कारण सकाळपासून पूजन वगैरे जातं, रात्रभर पूर्ण भजन करायचे आणि आमच्याकडे पण रात्रभर बंदच चालू असतात. पारंपरिकच चाललेलं असतं. आज सकाळी 5-6 वाजेपर्यंत भजन झालं.
एक प्रसिद्ध बुवा आहे आमचा जिल्ह्यातला रवणाप्रसाद भजन मंडळ यमकर, यांनी ते सकाळी 5 वाजता भजन सादर केलं आज सकाळी येऊन. म्हणजे ही सालाबातली जी भजनं असतात ती आमच्याकडे नेहमी येतात, न चुकता ती येतात. त्यांना समजलं की आमचा आज 5 दिवस गणपती आहे, त्यामुळे जरा घाई झाली खूप, त्यामुळे ती आपली भजनं सादर करून गेले. एवढ्या छोट्या घरामध्ये सगळे राहतात सगळे. म्हणजे चतुर्थीच्या वेळी फक्त सगळे एकत्र येतात, गणपतीच्या वेळी सगळे एकत्रच येतो आम्ही. प्रत्येक जण आणि हो, या वर्षातून हा एकच दिवस असा असतो की सगळे एकत्र येतो. गौरी गणपतीचा हा एकच दिवस आहे, सगळेजण एकत्र येतात या दिवशी. जसं फोंड्यामध्ये म्हणजे कणकवली पट्ट्यामध्ये गौरीला मांसाहार करण्याची पद्धत आहे, अशी काही वेगळी परंपरा आहे? नाही, मांसाहार अशी काही परंपरा वगैरे काही नाही. आणि गौरी गणपती असं हे नाही. म्हणजे कसं आमचा गणपती म्हणजे काही ठिकाणी कसं असतं, गौरी आणि गणपती एकाच वेळी जातात, तसं आमचं काय हे नाही, प्रथा नाही. गौरी आली, काल गौरी आली, आज विसर्जन होणार आहे. हे होते अजय गावडे. विसर्जनाच्या वेळी वेगळा काय माहोल? विसर्जन थाटामाट तसंच, जसे गणपती पूजनचे जसं गणपती वेळी जसं विसर्जन कसं तसे ते विसर्जन होतं गौरीचं पण त्या ठिकाणी. आपल्यासोबत अजय गावडे आणि त्यांची कुटुंबीय. कोकणामध्ये विशेषतः सध्या महाराष्ट्रात किंवा देशभरात आपण बघतो की एकत्र कुटुंब पद्धत ही लोप पावत चाललेली आहे. मात्र कोकणामध्ये गावडे कुटुंबीय तब्बल 70 पेक्षा जास्त ही लोक गणपतीच्या निमित्ताने एकत्र येतात आणि गुण्यागोविंदाने सण साजरा करतात. विशेषतः गौरी पूजनाच्या वेळी आणि विसर्जनाच्या वेळी हा एक माहोल बघण्यासारखा असतो. दरवर्षी ज्याचं लग्न होतं त्याला ती प्रथा आहे, त्याला पूजन त्याच्या हस्ते केलं जातं. त्यावर्षी गुजरातच्या वहिनी आहेत ज्या त्या आल्यात विशेषतः महाराष्ट्रात आणि कोकणात, आणि त्या पण ह्या महाराष्ट्रातील म्हणजे कोकणातील गणेशोत्सवात रममान झाल्या पाहायला मिळतात. निश्चित अशी परंपरा लोकमान्य टिळकांनी जी परंपरा घालून दिली, सार्वजनिक गणेशोत्सव किंवा एकत्र येण्याची जी पद्धत, हे खरोखरच एक वाखाणण्याजोगे या पिंगोळीतील गावडे कुटुंबामध्ये पाहायला मिळते. वेदांसह भरत केसरकर, कोकण सात लाईव्ह, सिंधुदुर्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.